नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघा प्राण्यांचे वर्गीकरण हा टॉपिक बघणार आहोत. या टॉपिकवरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट रिलेटेड भरती अपडेट आणि व्हिडिओ लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बघा आपण जे आरोग्य भरतीसाठी जे तांत्रिक प्रश्नाची लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे त्याच्या सर्व पीडीएफ आपण टेलिग्रामवर टाकत असतो. आतापर्यंत 1 ते 10 टॉपिक जे सर्व जे टॉपिक झालेत, पहिला टॉपिक 1 पासून ते टॉपिक 10 पर्यंत म्हणजे 1 ते 10 पर्यंत जे आपण टॉपिक घेतले आहेत त्याच्यामध्ये जे टोटल प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण पीडीएफ स्वरूपात आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तेथे जाऊन तुम्ही ती पीडीएफ पाहू शकता. तसेच या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या संपूर्ण पीडीएफ तुम्हाला सध्या आता चॅनलवर आपल्या 1 ते 10 टॉपिक जे आहेत त्यांचे पीडीएफ अवेलेबल आहेत. आता येत्या काही 4 ते 5 दिवसामध्ये सर्व जे टॉपिक आहेत 20 टॉपिक, त्या 20च्या 20 टॉपिकच्या पीडीएफ तुम्हाला तिथे अवेलेबल होऊन जातील आणि त्या सुद्धा एकदम फ्री मध्ये आहेत. त्याला तुम्हाला कोणतीही तिथे फीस द्यायची नाही. फ्री मध्ये तुम्हाला सर्व जे प्रश्न आहेत त्या पीडीएफ तुम्हाला भेटून जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा टॉपिक आहे तो म्हणजे बघा प्राण्यांचे वर्गीकरण. बघा, आरोग्य सेवक या तांत्रिक प्रश्नांमध्ये प्राण्यांचे वर्गीकरण या टॉपिकवर हमखास 2 ते 3 प्रश्न हे फिक्स विचारले जातात. त्यामुळे हा टॉपिक फार महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. त्यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे तो म्हणजेच सर्वात पहिल्यांदा प्राण्यांचे वर्गीकरण कोणी केले होते? बघा, सर्वात पहिल्यांदा प्राण्यांचे वर्गीकरण कोणी केले होते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा ग्रीक तत्ववेत्ता म्हणजे ऑरिस्टॉटल. ठीक आहे, एक मिनिट. हे अशा प्रकारे ऑरिस्टॉटल याने, तो एक ग्रीक तत्ववेत्ता आहे, ऑरिस्टॉटल यांनी सर्वात पहिल्यांदा प्राण्यांचे वर्गीकरण हे केले होते. यापुढील दुसरा प्रश्न आहे पारंपरिक पद्धतीनुसार प्राण्यांचे वर्गीकरण किती व कोणत्या विभागात केले आहे? बघा, पारंपरिक पद्धतीनुसार आपल्याला इथे विचारलंय. पारंपरिक पद्धतीनुसार प्राण्यांचे वर्गीकरण किती आणि कोणत्या विभागात केलेले आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा, पहिला आहे समपृष्ठरज्जू प्राणी आणि दुसरा असमपृष्ठरज्जू प्राणी. हे जे 2 विभाग आहेत कोणते? तर पारंपरिक पद्धतीनुसार प्राण्यांचे वर्गीकरण समपृष्ठरज्जू प्राणी आणि असमपृष्ठरज्जू प्राणी या 2 विभागात केले आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, ऑरिस्टॉटल यांनी वापरलेल्या वर्गीकरणाच्या पद्धतीला काय म्हणतात? बघा, आता पहिला प्रश्न बघितलाय की पहिल्यांदा प्राण्यांचे वर्गीकरण कोणी केले? तर ऑरिस्टॉटल यांनी केले. आणि त्यांनी जी पद्धत वापरली होती प्राण्यांच्या वर्गीकरणाची त्या पद्धतीला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा कृत्रिम पद्धत. जे ऑरिस्टॉटल यांनी वापरलेल्या वर्गीकरणाच्या म्हणजेच बघा प्राण्यांच्या वर्गीकरणाच्या पद्धतीला कृत्रिम पद्धत असे म्हटले जाते. चौथा प्रश्न बघा, असमपृष्ठरज्जू प्राणी किती संघामध्ये विभागलेले आहेत? बघा, जे समपृष्ठरज्जू प्राणी आहेत ते सर्व प्राणी एकाच विभागामध्ये येतात, परंतु जे असमपृष्ठरज्जू प्राणी आहेत ते किती संघांमध्ये विभागलेले आहेत? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा 10. तर असमपृष्ठरज्जू प्राणी किती? तर टोटल 10 संघांमध्ये विभागले आहेत. पाचवा प्रश्न आहे प्राण्यांच्या शरीराला आधार देणारी लांब दोऱ्यासारखी संरचना असते तिला काय म्हणतात? बघा, प्राण्यांच्या शरीराला जे आधार देणारी लांब दोऱ्यासारखी संरचना असते त्या संरचनेला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा पृष्ठरज्जू. जे प्राण्यांच्या शरीराला आधार देणारी लांब दोऱ्यासारखी जी संरचना असते तर तिला काय म्हणतात? तर बघा पृष्ठरज्जू असे म्हटले जाते. 6वा प्रश्न आहे एकपेशीय प्राण्यांच्या शरीराचे संघटन कोणत्या प्रकारचे असते? बघा, जे एकपेशीय प्राणी असतात त्या प्राण्यांच्या शरीराचे संघटन हे कोणत्या प्रकारचे असते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा जीवद्रव्य स्तर. तर बघा, एकपेशीय प्राण्यांच्या शरीराचे संघटन कोणत्या? तर जीवद्रव्य स्तर या प्रकारचे असते. 7वा प्रश्न आहे शारीरिक सममितीचे किती व कोणते प्रकार पडतात? बघा, शारीरिक सममितीचे किती आणि कोणते प्रकार पडतात यामध्ये 2 प्रश्न विचारले आहेत. म्हणजेच एका याच्यामध्ये बघा तुमचे 2 प्रश्न तयार होतील. तर शारीरिक सममितीचे किती प्रकार पडतात तसेच कोणते प्रकार पडतात याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा पहिला आहे असममित शरीर, दुसरा अरीय सममिती आणि तिसरा आहे द्विपार्श्व सममिती. बघा, टोटल 3 प्रकार पडतात.
कोणते कोणते? असममित शरीर, दुसरा आहे अरीय सममिती आणि तिसरा आहे द्विपार्श्व सममिती. 8वा प्रश्न बघा या पुढील. असमपृष्ठरज्जू प्राण्यांच्या शरीरात हृदय असेल तर ते शरीराच्या कोणत्या बाजूला असते? बघा, जे असमपृष्ठरज्जू प्राणी असतात त्यांच्या शरीरात जर हृदय असेल, सर्वच प्राण्यांच्या शरीरात जे असमपृष्ठरज्जू प्राणी येतात त्याच्यामध्ये सर्वच प्राण्यांच्या शरीरात हृदय नसते. ज्याच्या शरीरात हृदय असते तर ते कोणत्या बाजूला असते, म्हणजे शरीराच्या कोणत्या बाजूला असते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा पृष्ठबाजूस. जे असमपृष्ठरज्जू प्राण्यांच्या शरीरात हृदय असेल तर ते शरीराच्या कोणत्या? तर पृष्ठबाजूला असते. यापुढील 9वा प्रश्न आहे. कोणत्या प्राणीसंघाच्या शरीरावर असंख्य छिद्रे असतात? प्रश्न आहे की कोणत्या प्राणीसंघाच्या शरीरावर असंख्य छिद्रे असतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा रंध्रीय प्राणीसंघ. जे रंध्रीय प्राणीसंघ आहे त्यांच्या शरीराच्या म्हणजे त्यांच्या शरीरावर असंख्य छिद्रे असतात. 10वा प्रश्न आहे. कोणत्या प्राणीसंघाच्या शरीरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशा दंतपेशी असतात? आता आपण बघा कोणत्या असंख्य छिद्रे कोणत्या प्राणीसंघाच्या? तर रंध्रीय प्राणीसंघ याच्या असतात. आणि कोणत्या प्राणीसंघाच्या शरीरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशा दंतपेशी असतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा निडारिया. निडारिया प्राणीसंघाच्या शरीरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशा दंतपेशी असतात. यापुढील बघा 11वा प्रश्न आहे. रंध्रीय प्राणीसंघाच्या शरीरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशा कोणत्या पेशी असतात? आपण दंतपेशी बघितला निडारियामध्ये असतात, तर जे रंध्रीय प्राणीसंघाच्या शरीरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशा कोणत्या पेशी असतात? त्यामध्ये कोणत्या पेशी असतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा इकडे कॉलरा पेशी. ज्या रंध्रीय प्राणीसंघाच्या शरीरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण अशा कोणत्या? तर कॉलर पेशी या असतात. यापुढील बघा 12वा प्रश्न आहे. चपटेकृमी कशाला म्हणतात? चपटेकृमी कशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच ज्यांचे शरीर सडपातळ आणि पानासारखे किंवा पट्टीसारखे चपटे असते म्हणून त्यांना चपटेकृमी असे म्हणतात. बघा चपटेकृमी कशाला? तर ज्यांचे शरीर बघा सडपातळ आणि पानासारखे किंवा पट्टीसारखे चपटे असेल म्हणून त्यांनाच बघा चपटेकृमी असे म्हटले जाते. यापुढील 13वा प्रश्न बघा. गोलकृमी कशाला म्हणतात? गोलकृमी म्हणजेच काय? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे ज्या प्राण्यांचे शरीर लांबट बारीक धाग्यासारखे किंवा दंडगोलाकार असते म्हणून त्यांना गोलकृमी असे म्हणतात. बघा जे गोलकृमी म्हणजेच काय? ज्या प्राण्यांचे शरीर लांबट आणि बारीक धाग्यासारखे किंवा दंडगोलाकार असते म्हणून त्यांना गोलकृमी असे म्हटले जाते. उदाहरणार्थ बघायचं झालं तर बघा गांडूळ हा सुद्धा एक गोलकृमी आहे. यापुढील बघा 14वा प्रश्न आहे. देहगुहा म्हणजे काय? तर देहगुहा कशाला म्हणतात? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच शरीर आणि आतील अवयव यांदरम्यान असलेला पोकळीस देहगुहा असे म्हणतात. बघा शरीर आणि आतील अवयव या दरम्यान जी असलेली पोकळी असते त्या पोकळीला देहगुहा असे म्हटले जाते. यापुढील 15वा प्रश्न आहे. वलयी प्राण्यांना खंडीभूत कृमी असे का म्हणतात? जे वलयी प्राणी असतात त्या प्राण्यांना खंडीभूत कृमी असेही म्हटले जाते. तर ते का म्हणतात? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा वलयी प्राणी हे लांबट दंडाकृती असून त्यांच्यात काही खंड खंडीभवन आढळते म्हणून त्यांना खंडीभूत कृमी असे म्हणतात. बघा जे वलयी प्राणी असतात ते कसे? तर लांबट आणि दंडाकृती असतात आणि त्यांच्यामध्ये काय खंड खंडीभवन आढळते म्हणूनच त्यांना खंडीभूत कृमी असे म्हटले जाते. यापुढील बघा 16वा प्रश्न आहे. संधिपात प्राणीसंघ कशाला म्हणतात? संधिपात प्राणीसंघ म्हणजेच काय? त्यामध्ये कोणते म्हणजे कशा प्रकारचे प्राणी येतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा ज्या प्राण्यांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून तयार झालेली उपांगे असतात म्हणून त्यांना त्या प्राण्यांना संधिपाद असे म्हणतात. बघा ज्या प्राण्यांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून तयार केलेली उपांगे असतात म्हणून त्या प्राण्यांना संधिपाद असे म्हटले जाते. यापुढील बघा 17वा प्रश्न आहे. पृथ्वीवर कोणत्या प्राणीसंघाची संख्या सर्वात जास्त आहे? बघा पृथ्वीवर जे सर्व प्राणीसंघ आहेत त्यामध्ये कोणत्या प्राणीसंघाची संख्या सर्वात जास्त आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा संधिपाद. आपण संधिपाद कशाला म्हणतात ते बघितलंय. तर जे संधिपाद प्राणीसंघ आहेत त्यांची संख्या ही पृथ्वीवर सर्वात जास्त आहे. यापुढील 18वा प्रश्न आहे. मृदुकाय प्राणीसंघ कशाला म्हणतात? आता आपण संधिपाद प्राणीसंघ म्हणजेच काय
ते बघितलंय. तर मृदुकाय प्राणी संघ कशाला म्हणतात? त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा, ज्या प्राण्यांचे शरीर मऊ बुलबुलीत असते त्यांना मृदुकाय प्राणी संघ असे म्हणतात. बघा, मृदुकाय प्राणी संघ म्हणजेच काय? ज्या प्राण्यांचे शरीर हे मऊ किंवा बुलबुलीत असते त्यांना मृदुकाय प्राणी संघ म्हणतात. हे जे मृदुकाय प्राणी संघ मोस्टली म्हणजेच पाण्यामध्ये आढळतात आणि ते बघा आता पृथ्वीवर सर्वात जास्त कोणाची, तर संधिपाताची आणि दुसऱ्या क्रमांकावर संख्या कोणाची जास्त आहे, तर मृदुकाय प्राणी संघ हे या संघाची, या प्राणी संघाची पृथ्वीवर ही संख्या जास्त आहे, जी 2 नंबरला आणि प्रथम नंबरला येतो संधिपात. या पुढील बघा 19वा प्रश्न आहे, असमपृष्ठरज्जू प्राण्यांमध्ये सर्वात हुशार प्राणी कोणता आहे? बघा, असमपृष्ठरज्जू प्राण्यांमध्ये सर्वात हुशार प्राणी कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ऑक्टोपस. ऑक्टोपस हा प्राणी असमपृष्ठरज्जू प्राण्यांमध्ये सर्वात हुशार प्राणी आहे. 20वा बघा प्रश्न आहे, कंटकचर्मी प्राणी संघ म्हणजे काय? किंवा कंटकचर्मी प्राणी संघ याच्यामध्ये कोणते प्राणी येतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा, ज्या प्राण्यांच्या त्वचेवर कॅल्शियम कार्बोनेटचे काटे असतात त्यांना कंटकचर्मी प्राणी संघ असे म्हणतात. बघा, जे प्राणी त्यांच्या त्वचेवर बघा कॅल्शियम आणि कार्बोनेटचे काटे असतात त्या प्राण्यांना कंटकचर्मी प्राणी असे म्हटले जाते. उदाहरणार्थ बघा, आपल्याला समुद्र किनारा जो तारा मासा आढळतो तो सुद्धा एक कंटकचर्मी आहे. तो याचेच उदाहरण आहे. यापुढील बघा 21वा प्रश्न आहे, तो म्हणजे कोणत्या प्राणी संघातील प्राणी नलिकापाद यांच्या सहाय्याने प्रचलन करतात? बघा, कोणत्या प्राणी संघातील प्राणी नलिकापाद याच्या सहाय्याने प्रचलन करतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा कंटकचर्मी. आता कंटकचर्मी आताच बघितलं आपण, ते कंटकचर्मी प्राणी संघातील जे प्राणी आहेत ते नलिकापाद यांच्या सहाय्याने प्रचलन करत असतात. 22वा प्रश्न बघा, कोणत्या प्राणी संघातील कृमींचे शरीर देहगुहाहीन असून द्विपार्श्व सममित असते? बघा, कोणत्या प्राणी संघातील कृमींचे जे शरीर आहे ते देहगुहाहीन असतं आणि असून ते द्विपार्श्व सममित असते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा चपटेकृमी. जे चपटेकृमी प्राणी संघातील कृमींचे शरीर हे देहगुहाहीन असून द्विपार्श्व सममित असते. 23वा प्राणी बघा, सस्तन प्राणी श्वसन कशाच्या सहाय्याने करतात? जे सस्तन प्राणी असतात ते श्वसन कशाच्या सहाय्याने करतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा फुफ्फुस. फुफ्फुसाच्या सहाय्याने सस्तन प्राणी हे श्वसन करत असतात. यापुढील बघा 24वा प्रश्न आहे, मस्त प्राणी श्वसन कशाच्या सहाय्याने करतात? आता आपण सस्तन प्राणी बघितलंय आणि मस्त प्राणी हे श्वसन कशाच्या सहाय्याने करतात? तर ते बघा कल्ल्यांद्वारे मस्त प्राणी श्वसन करत असतात. या पुढील बघा 25वा म्हणजेच या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, तो म्हणजे जे प्राणी प्राण्यामध्ये आणि जमिनीवर दोन्ही ठिकाणी वास्तव करू शकतात अशा प्राण्यांना काय म्हणतात? बघा, जे प्राणी आहेत ते पाण्यामध्ये सुद्धा राहू शकतात तसेच जमिनीवर सुद्धा राहू शकतात, दोन्ही ठिकाणी वास्तव करू शकतात अशा प्राण्यांना काय म्हणतात? त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट मध्ये सांगायचं आहे. काय? तर जे प्राणी बघा पाण्यामध्ये सुद्धा आणि जमिनीवर सुद्धा वास्तव करतात त्या प्राण्यांना काय म्हणतात याचं उत्तर हे कमेंट मध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट आणि व्हिडिओ लेक्चर साठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.